कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरी सांगता हरीश नाईक. उन्हाळी रजेनिमित्तान पर्यटकाली मोठी गर्दी. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रसिद्ध पर्यटन स्थळ गोकर्ण हिंगा उन्हाळी रजेनिमित्तान पर्यटकाली मोठी गर्दी झाली असून वाहतूक कोंडी, अव्यवस्थित पार्किंग आणि मूलभूत सुविधांच्या अभावामुळे नागरिक आणि पर्यटक त्रस्त झाले असतात. सोमाराक दंपारा अचानक पडलेल्या पावसामुळे परिस्थिती अजून बिकट झाली. बरेच जण छत्री रेनकोट घेवच्या दुकानाकडे धावताना दिसले. दरम्यान सगळीकडे वाहनाची मोठी गर्दी झाल्यान वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली. पोलिसांकडच्यान वाहतूक नियंत्रणाचे प्रयत्न सुरू असले तरी नियम तोडून वाहन उभी करचे प्रकार सुरूच आशिल्ले. पावसाच्या उदकाबरोबर गटारातले घाणीचे उदक रस्त्याचेर आयिल्ल्यान पादचाऱ्याक चिखल आणि साठिल्ल्या उदकांतल्यान देवदर्शनाक उशी पडले. पर्यटकांची संख्या वाढली तरी निवास व्यवस्था, पिवचे उदक, सार्वजनिक स्वच्छतागृह आणि इतर मूलभूत सुविधांची कमतरता कायम आशिल्ल्यान स्थानिक नागरिक आणि पर्यटकांकडच्यान नाराजी व्यक्त जाती आसा. या समस्याकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधीन गांभीर्याने लक्ष दिवचे अशी मागणी नागरिकांकडच्यान जाती आसा. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांच्या उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. प्रशिक्षण वर्गाच्या समारोप समारंभात आज राज्य भाजपा उपाध्यक्ष श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमगेलो सहभाग. कारवार. भारतीय जनता पार्टी उत्तर कन्नड जिल्हास्तरीय प्रशिक्षण वर्ग अवर्सा हिंगा कात्या यांनी सभागृहात आयोजित केलो. या प्रशिक्षण वर्गाच्या समारोप समारंभात आज राज्य भाजपा उपाध्यक्ष श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी सहभाग घेतलो. अध्यक्षस्थान भूषून स्वागत आणि प्रास्ताविक करताना यांनी सगळे हेमी प्रशिक्षण वर्गाच्या यशासाठी योगदान दिलेल्या सगळ्यांचे अभिनंदन केले. समारोप कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भाजपचे निकटपूर्व प्रदेशाध्यक्ष श्री नलिन कुमार कटील हेमी भूषयले. समारोप भाषणात नलिन कुमार कटील हेमी डॉक्टर श्याम प्रसाद मुखर्जी आणि अटलजी यांच्या पक्ष संघटनाच्या योगदानाचे कौतुक केले. तसेच अशा प्रशिक्षण वर्गामुळे पक्ष अधिक मजबूत जाती असून कार्यकर्त्याची जबाबदारी वाढती असल्याचे त्यांनी सांगले. अशा प्रकारचे प्रशिक्षण वर्ग केवळ भाजपामध्येच शक्य असल्याचे त्यांनी नमूद केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यसिद्धी आणि गरीब जनतेसाठी राबविलेल्या योजनांची माहिती घरात घरात पावचे कार्य आम्ही सगळ्यांना करूक जाय असे आवाहन त्यांनी केले. पक्ष कार्यकर्त्याच्या मेहनतीमुळे आणि त्यागामुळे पक्षाची वाढ झाल्याचे त्यांनी सांगले. यावेळार व्यासपीठाचे सुनील हेगडे, सुनील नाईक, शिवानंद नाईक, आर.डी. हेगडे, व्यंकटेश नायक, राजेश कावेरी तसेच पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि जिल्हा पदाधिकारी उपस्थित आशिले. प्रशिक्षण वर्गाची माहिती राजेश कावेरी हेमी दिली. बहुचर्चित हेगडे मिर्जान तारीबागील पुलाच्या बांधकामावेल्यान वाद. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या कुमटा तालुक्यात बहुचर्चित हेगडे मिर्जान तारीबागील पुलाच्या बांधकामावेल्यान वाद निर्माण झाला असा.
सुमार 18 कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च करणं उभारलेल्या या पुलाचेर पादचाऱ्यासाठी वेगळं मार्ग नाशिल्ल्यान स्थानिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केला. स्थानिकांच्या मते शाळेतली भुरगीं, बायलां, वयोवृद्ध नागरिक आणि सायकल स्वाराक या पुला वयल्यान वावर करताना मोठो धोका निर्माण जावचो संभव आसा. पावसाळ्यात भरधाव वाहनामुळे उदक थेट पादचाऱ्याच्या अंगाचेर पडूंक शकता. ह्या कारणान अपघात जावची भंय व्यक्त जाती आसा. वाहनापेक्षा या पुलाचेर पादचाऱ्याची वर्दळ जास्त असताना सुद्धा स्वतंत्र पादचारी मार्गाचा विचार न केल्यान भविष्यात गंभीर दुर्घटना घडूंक शकता. दरम्यान जिल्हा प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम खात्यान तातडीन हस्तक्षेप करून पादचाऱ्याच्या सुरक्षेसाठी योग्य उपाययोजना करची अशी मागणी स्थानिकांकडच्यान जाती आसा. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग आसूं, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध आसा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मेळटा. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत आसा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय आसा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.